click and I'll tell you whether you're clicking correctly. Good. Click in the middle person. Show me. Show me. You can just see here. Here. Good. I see like a mirror image on it. It's like mirror image. बात सो ये तो आउल लग रहा है ना छोटा है वुड्स राइट दो है ना तो एक का और दूसरे का मिला के आउल इसके पीछे और एक है सेम पर दिख रहा है ये सो है ये पाता है उसको बहुत मत डोंट बेबी यू नो this डॉक्टर का द फुल फिंगर इज पॉइंटिंग और इधर से आता ही वरची जी फांदी अशी चालली आहे ना त्याच्या संपायच्या दिवसा मार्ग दाखवला now it is facing this side ते पिवळं पान दिसतं वरच्या फांदीवर तर बघ त्या पिवळ्या पानालाच कॉन्सन्ट्रेट वरचं फांदीचं पिवळं पान मिलियन टेक नाउ इट इज फेसिंग मिलियन उसने टर्न कर तो है ना उसके पीछे मधून जाऊ नका आता इकडे बघ जैसे ते मोठा आहे त्याच्यामुळे त्याचं ठाकूर मॉल त्यातून तिथे जे होतं ते अशी बोलतात ये इसका लिस्टिंग है लिस्टिंग भी आए थे तो ये पे